मला खूप खोकल्याचा त्रास होता आणि तो ॲलर्जीचा खोकला होता. तो 1-1.5 तास राहायचा आणि त्यामुळे मला खूप त्रास होत होता आणि अशी उबळ खूप यायची मला. त्यामुळे मी डॉक्टर पूजा दानवे यांच्याकडे गेली आणि त्यांची ट्रीटमेंट घेतली. मी 3 महिने ट्रीटमेंट पूर्ण केली आणि त्यामुळे माझा खोकला हा नाहीसा झाला. थँक्यू पूजा.